अन्नपूर्णा चटपटीत मेजवानीमध्ये मी अनिता आपलं स्वागत करते। आज मी छान असे तांदळाच्या पिठापासून तयार होणारे मस्त असा नाश्ता करणार आहे। त्यासाठी माझी रेसिपी ही पूर्ण पाहायला विसरू नका व चॅनल सबस्क्राइब ही करा व लाईक व शेअर सुद्धा करा। साहित्य तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल। चला तर मग पाहून घेऊया मस्त असं तांदळाचा नाश्ता। पॅन ठेवले गॅसवर, तेल टाकले 2 चमचे। तेल तापले आता त्यामध्ये 1 छोटा चमचा मोहरी टाकून घेतले। त्यानंतर 1 छोटा चमचा जिरे टाकून घ्यायचे। जिरे तडतडले की हिरवी मिरची टाकून घ्यायचे। मिरची थोडी लाल करायची। कांदा टाकून घ्यायचा। कांदा आपल्याला गुलाबी रंगावर परतून घ्यायचा। कांदा लाल झालाय। अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट घालून घ्यायचे। हे थोडंसं लाल झाले, मिक्स झाले की तर गॅस बंद करायचा। आता गॅस बंद करूया। इथे बाउल घेतलाय। इथं 3 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेत। ते बटाटे आता खिसून घ्यायचे। तुम्ही मॅशही करू शकता, पण मॅश केल्याने बटाट्यात थोडाफार गाठी राहून जातात, त्यामुळे आपल्याला खिसून घ्यायचे। आता इथे 1 कप पोहे घेतले होते मी। पोहे मी भिजवून पूर्ण हाताने असे कुस्करून घेतलेले ते पोहे यात ॲड करायचे। आता हे दोन्ही हळूवार थोडं थोडं मिक्स करून घेऊया, थोडंसं, जास्त नाही। आता इथे मीठ घालून घ्यायचे। इथे मी छोटे 1 चमचा मी मीठ घेतले, ते मी टाकून घेतले। आता यामध्ये चाट मसाला घालायचा, 1 अर्धा चमचा छोटा। लाल तिखट 1 अर्धा चमचा छोटा। थोडीशी हळदी घालून घ्यायची। लिंबाचा रस। इथे मी तांदळाचे पीठ घेतले। आपल्या ह्या रेसिपीचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे तांदळाचा पीठ। तुम्ही याऐवजी कॉर्नफ्लॉवर सुद्धा घालू शकता, पण तांदळाच्या पिठाने एक छान प्रकारे आपला जो नाश्ता आहे तो सुंदर प्रकारे तयार होतो व क्रिस्पी लागतो। हे मिक्स करून घ्यायचे। छान असे पीठ तयार करायचे आपल्याला। थोडंसं मिक्स करून हे मी घेतले की त्यामध्ये कोथिंबीर ॲड करणार आहे। ह्यात आपल्याला पाणी मिक्स करण्याची गरज नाही आहे, कारण बटाट्यामुळे ते छान असे मिक्स होऊन जाते। कोथिंबीर टाकून घ्यायची। आता यामध्ये जे आधी फोडणी करून घेतली आपण, ती फोडणी टाकून घ्यायची। मी आपली तयार फोडणी केली होती कांदा व मिरचीची। तुम्ही पाहू शकता किती छान पद्धतीने कांदा हा क्रिस्पी झाला आहे। त्यासाठीच मी आधी फोडणी करून घेतली, त्यामुळे आपला नाश्ता अतिशय क्रिस्पी होणार आहे आतून सुद्धा। आता हे पूर्ण मिश्रण एकजीव करून घ्यायचे, आपल्याला पूर्ण मळून घ्यायचे। आपण जसं कणिक मळतो अशाच पद्धतीनं ते करून घ्यायचे। छान मळून झाले पीठ, आता तुम्ही पाहू शकता। आता इथं आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे। तुम्ही कुठल्याही आकाराचे करू शकता। तुम्ही लांब असे सुद्धा करू शकता किंवा गोल चपटे सुद्धा करू शकता। मी इथं गोल थोडेसे असे चपट करून घेणार आहे। मी इथं पोहे भिजवून वापरलेत। तुम्ही कच्चे पोहे मिक्सरवर बारीक करूनही वाटू शकता। तयार झाले। आता मी इथे ब्रेड क्रम्स घेतलेत मी, त्यामध्ये हे घोळून घ्यायचे।
आता आपले पूर्ण कटलेट्स आपण हे गोळी मिश्रणाचे तयार करत तोपर्यंत गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये तेल तापायला ठेवायचे। तेल एकदम मंद गॅसवर तापायला ठेवायचे, गॅस लहान मोठा करायचा नाही आहे। असे सर्व करून घ्यायचे। तयार झाले ब्रेड क्रम्समध्ये गुळून आता आपल्याला तळून घ्यायचे। कढईमध्ये तेल घातले, तेल तापलेले असे हळूहळू आपल्याला हे सोडून घ्यायचे कटलेट यामध्ये। गॅस हा मंदच ठेवायचा, गॅस हा लहान मोठा करायचा नाही आहे आणि याला हलवायचं नाही। 1-2 मिनटं असेच सोनेरी रंगावर त्याला येऊन द्यायचे आपण, थोडंसं 1-2 मिनटं। तुम्ही माझ्या चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल, माझी रेसिपी जर पहिल्यांदा पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। सबस्क्राईब बटनवर क्लिक करून पुढे येणाऱ्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा आणि माझी रेसिपी आवडली तर लाईक व शेअर नक्की करा। असं हळूहळू मध्ये मध्ये फक्त त्याला टच न करता साईडनं थोडासा झारा घालून आता पलटी करून घेऊया। तुम्ही पाहू शकता हलतात ते आणि निघतात ते। टाकल्या जर लगेच पलटी करण्याचा प्रयत्न केला तर ते तुटून जातात। छान असे दोन्ही बाजूने आपल्याला सोनेरी रंगावर हे तळून घ्यायचे। अशाच्या रंगावर आता काढून घ्यायचे। असे सर्व हे करून घ्यायचे। मस्त असे तांदळाचं पीठ घालून तयार केलेले कटलेट आता तयार झाले। तुम्ही पाहू शकता काय सुंदर रंग आलेला आहे त्याला व छान असे कडकही झाले माझे तांदळाचे कटलेट। तुम्हाला कसे वाटले हे मला नक्की सांगा व चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये रेसिपी शेअर करायलाही विसरू नका।